आपल्याकडं पूर्वीपासून एक म्हण आहे, आषाढ तळावा आणि श्रावण भाजावा. म्हणजे आषाढ हा तळलेले पदार्थ खायचा सीझन असतो आणि श्रावण हा भाजलेले पदार्थ. तर आपले हिंदू संस्कृतीतले सणवारसुद्धा असेच येतात. तर त्याची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा वाचा. तुम्हाला आवडली तर लगेच लाईक करा. तर इथं मी आता आषाढ स्पेशल पदार्थ करते, म्हणून मग इथं एक वाटी भरून, अगदी गच्च वाटी भरून मी सेंद्रिय गूळ खिसून घेतला होता. त्यामुळे तो थोडासा चिकट झाला आहे. तर आता हा जो गूळ आहे ना, तो एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि जेवढा गूळ तेवढं पाणी घालायचं आणि हे उकळत ठेवायचं. आपल्याला ना मस्त असा महिनाभर टिकणारा खुसखुशीत पदार्थ तयार करायचा आहे. एक वेगळी ट्रिक सांगते, म्हणजे मग तुम्हाला पण नक्की आवडेल. आता एका परातीमध्ये किंवा ज्यामध्ये तुम्ही कणिक भिजवता ना, त्या भांड्यामध्ये मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. आता हे गव्हाचं पीठ चाळून घेऊया आणि ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण एक दुसरं सिक्रेट, म्हणजे जे पौष्टिक आहे असं पीठ यामध्ये घालून घेणार आहे. आता 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ दोन्ही एकत्र करून चाळून यामध्ये घालून घेऊया. आता पावसाळ्यामध्ये पिठं नक्की चाळून घ्यायची बरं का, कारण कितीही तुम्ही व्यवस्थित ठेवलीत तरी त्याला एखाद्या वेळेला जळमट होण्याची शक्यता असते. चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 मोठा चमचा सुंठ पावडर घालायची. आता इथं मी अर्धं जायफळ घेतले, तर ते जायफळ खिसून घालूया. आता आपला एक सिक्रेट पदार्थ म्हणजे कडकडीत तेलाचं मोहन. मी इथं 4 चमचे तेल घेतले, त्याचं मोहन घालून घेऊया आणि आता हे सगळं साहित्य चमच्यानी एकत्र करून घेऊया. तर सुरुवातीला आपण जे गुळाचं पाणी करत ठेवलं होतं ना, ते गुळाचं पाणी छान असं तयार झालं आणि थंड पण झालं. तर आता एक गाळणं घेऊन आपण हे पाणी या सगळ्या साहित्यामध्ये घालून घेऊया आणि हे पीठ छान असं मळून घेऊया. आता इथं मी तेलाचा वापर केला आहे. तेलाच्या ऐवजी तुम्हाला जर का याच्यामध्ये तूप वापरायचं असेल ना, तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता बघा, हे पीठ सैलसर झालेलं आहे. सुरुवातीलाच मी 1 वाटी पीठ बाजूला काढून ठेवलं होतं. तर यातलं पीठ जे आहे ना, ते लागेल तसं आपण घालून घेऊन याचा गोळा मळून घेऊया. तर बघा, हे पीठ छान असं मळून झालं. अजिबात हाताला चिकटत नाही, कारण आपण याच्यामध्ये तेलाचा वापर केलेला आहे. थोडीशी वरनं कणिक हाताला लावून घातली म्हणजे एकसारखा गोळा तयार झाला. आता हा गोळा 5 मिनिटं झाकून ठेवूया. आता या पिठाचे गोळे तयार करून घेऊया. हे बघा, छान असा एकसारखा मस्त गोळा तयार होतो आणि आता हा लाटून घेऊया. हे जे लाटतो ना आपण, त्यावेळेला थोडंसं जाडसर लाटायचं, म्हणजे मग आपल्या कापण्या एकदम खुसखुशीत आणि मस्त अशा होतात. आता ही अशी पोळी लाटून झाली की नाही, की त्याच्यावरती भरपूर अशी खसखस पसरवून घ्यायची आणि हलकंसं लाटणं फिरवायचं, म्हणजे ही खसखस जी आहे ना, ती दाबली गेली पाहिजे. म्हणजे आपल्या कापण्या अगदी सुंदर दिसतात. आता या कापून घेऊयात.
आता एका बाजूला तेल तापत ठेवलेलं आहे, ते तापलंय का बघूया. आणि चांगलं तेल तापलं की गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आणि एक एक करून कापण्या अशा तेलामध्ये सोडायच्या. मस्त 1 महिनाभर टिकणारा चविष्ट पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. महाराष्ट्रात घरोघरी करायची परंपरा आहे आणि आषाढ तळताना पहिला हा गोडाचा केला जाणारा पदार्थ. आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, एकदा तेलात सोडल्या की नाही की मस्त अशा फुगल्या आणि हा जो खमंग सुवास येतो की नाही तो पावसामध्ये खूप छान वाटतो. अगदी लगेच खाव्याशा वाटतात, इतक्या छान या कापण्या तयार होतात. करायला एकदम सोप्या, चवीला एकदम छान. आणि तुम्ही जे बाहेरचं मुलांना खायला देता ना ते पावसाळ्यात तरी टाळा आणि आपलं आरोग्य छान असं सांभाळा. तर हे आपला खाऊ मस्त असा तयार आहे. बघा किती छान दिसत आहेत की नाही. हे बघा, जेवढी हवी ना तेवढी मोठी कापून घ्यायची, लाटून घ्यायची आणि हवी तशी कापून घ्यायची. मग काय मंडळी, कधी तळताय आषाढ? आणि हो, सांगितल्याप्रमाणे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेक करायला अजिबात विसरू नका बरं का. त्यामध्ये तुम्हाला खूप छान अशी माहिती मिळणार आहे. जेवढ्या कढईतल्या तेलामध्ये मावतील ना तेवढ्या घालायच्या, वेगवेगळा आकार द्यायचा आणि मस्त अशा तळून घ्यायच्या. हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तळून झाल्यानंतर पहिली वाटी भरून देवापुढे ठेवायला अजिबात विसरू नका. आणि हो, मला हे कमेंट करून सांगा की कोणाकोणाला पहिली वाटी जी आपण देवापुढे ठेवतो ना त्यातलंच पटकन खायची इच्छा होते. म्हणजे आपल्या घरात लहान मुलं असतील ना तर ती पहिल्यांदा मागतात की देवापुढे ठेवलेल्या वाटीतलंच मला दे म्हणून. आणि लहान मुलं हे देवाघरची फुलं म्हणजे देवाचंच रूप असतात, तर त्यांना खायला द्यायला काहीच हरकत नाही. तर एकदा करून 1 महिनाभर छान अशा राहतील असा हा साठवणीचा आपला महाराष्ट्रीयन पदार्थ. तुम्ही केल्या का? मला कमेंट करून सांगा.